हॅलो नमस्कार श्री स्वामी समर्थ रेशमाच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करते। तर आज आहे मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार। या वर्षी 5 गुरुवार पडलेले आहेत मार्गशीर्ष महिन्यातले लक्ष्मी व्रताचे। तर आज आहे उद्यापन। मी बघा एक साधी सोपी अशी मांडणी केलेली आहे देवीची। तर बघू शकता, तुम्हाला कशी वाटते मला नक्की कमेंटमध्ये सांगा। तर आज मुली जेवायला घालतात, सुवासनी येतात आपल्या घरी हळदी कुंकवासाठी। तर मी थोडासा म्हणजे छोटासा असा कार्यक्रम ठेवलेला आहे, मुली वगैरे बोलवलेले आहेत घरी। तर बघूया आता कसा काय होतोय हा व्हिडिओ। बघू शकता तुम्ही अशी मी मांडणी केलेली आहे। तर माझ्या घरी आता मुली आलेले आहेत बघा। तर सगळ्यात अगोदर मी त्यांचं असं पाय धुवून हे करते, पूजा करते त्यांची। तर बघू शकता तुम्ही, या शेजारच्याच आपल्या छोट्या छोट्या मुली होत्या। काही काही मुली शाळेत गेलेल्या आहेत, त्या आलेल्या नाही आहेत। तर ज्या पण होत्या त्या मी बोलवून हे त्यांचं आता पूजन करते। तर तुम्ही ना कधीही असं मुलींना पूजायचं जर असेल लक्ष्मी व्रताच्या पूजेला शेवटच्या दिवशी, तर 5 किंवा 7, 9, 11 अशा याच्यामध्ये संख्येमध्येच तुम्ही ना मुलींना जेवू घाला किंवा त्यांचं पूजा वगैरे करा। अशा अडणारी 3, 4 वगैरे अशा मुली जर तुम्ही घेतल्यात तर मग ते मान्य नाही होत देवीचं उद्यापनासाठी। तर या बघा अशा कुमारिका घ्यायच्या, असं काही नाही आहे की खूप लहानच अशा मुली पाहिजेत, बस कुमारिका आहेत बस झालं। कारण काय काय ठिकाणी तर मुलीसुद्धा मिळत नाहीत, कुठून कुठून शोधून आणावे लागतात। इथं होत्या त्यांच्या शाळेला सुट्ट्या होत्या आज शेवटच्या गुरुवारच्या। तर बघा त्या आलेल्या आहेत आणि तुम्हाला मी इथं दाखवते बघा सगळ्या मुली। इथं मी 7 मुली आलेल्या आहेत बघा माझ्या घरी, म्हणजे 6 आलेले आहेत आणि माझी मुलगी पकडून 7 जणी मुली आहेत बघा। तर त्यांची मी आता पूजा करते। ऑलरेडी त्या घरून दुसरीकडे जेवून आलेले आहेत, त्यामुळे आता ते एकदम पूर्ण पेंगाळलेले आहेत। मुलींची हीच तर ह्या दिवशी ना खूप हालत खराब होते। सगळ्यांच्या घरी थोडं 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 करत जेवू घालून ना त्यांना पूर्ण म्हणजे एकदम पोट फुल होतं। आणि आता 3रा नंबर माझ्या घरी आहे। ऑलरेडी त्या 2 ठिकाणी जेवलेले आहेत, त्यांनी अगोदरच सांगितलेले की आम्हाला जे काय द्याल ते एकदम थोडंसंच द्या, कारण की जेवून आलेलो आहे। तर बघा सगळ्या मुली आलेल्या आहेत, ह्या सगळ्या रोशनीच्या फ्रेंड आहेत, काय आमच्या शेजारी राहणारे आहेत। तर ही बघा रोशनीची फ्रेंड आहे विधी, तिच्या अगोदर होती तीही तिची फ्रेंडच आहे रोशनीची, अक्षरा नाव आहे तिचं। तर बघा इथं आता आमची रोशनी फोनवर बोलत होती, कोणाशी तरी फोन ठेवला मी ओरडली तर तिची पूजा मी करून घेते। बघू शकता तुम्ही, आपल्याला कसं इथं जागा खूप कमी असल्यामुळं, रूम लहान असल्यामुळं सगळा प्रॉब्लेम होतोय। तर मी मुलींना फक्त खीरच खाऊ घालते बघा। मी जास्त काय बनवलं नाही आहे, त्यांनी पहिलंच सांगितलं होतं की पुरणपोळी वगैरे असेल तर नाही खाता, म्हणजे जमणारच नाही आम्हाला जेवायला, कारण ऑलरेडी जेवून आलेलो आहे आम्ही दुसरीकडून। तर लहान मुली किती जेवणार आहेत। तर इथं बघा माझी मैत्रीण आलेली आहे सोनाली, तीसुद्धा येऊन बसलेली आहे बायकांना मी म्हणजे बोलवायसाठी। इथं बघू शकता तुम्ही ह्या 2 मावशी आहेत, हे बघा ह्या 2 मावशी आहेत। त्यांना घरी जे कडी लावली होती त्यांना पण तिकडं येत होत्या बायका हळदी कुंकवासाठी, त्यामुळे त्या लवकर येऊन गेल्या। तर बघा आता मुलींनी खीर वगैरे खाऊन झालेली आहे, तर मी आता त्यांची ओटी भरते। तर ओटी भरताना तुम्ही काही मुलींना जे आवडतं ना ते तुम्ही म्हणजे त्यांच्या ओटीमध्ये घालू शकता। जसं म्हणजे आपण देवीचं एक पुस्तक, केळी, फूल किंवा त्याच्यासोबत तुम्ही नेल पेंट, रबरचं एक म्हणजे पॅकेट किंवा हेअर बेल्ट किंवा हेअर क्लिप, असं जे पण मुलींना आवडतं, गळ्यातले माळा किंवा हे इयरिंग्स वगैरे असं काही ना काहीतरी द्यायचं, म्हणजे कसं मुली खुश होतात। आणि मग नेक्स्ट टाईम आपल्याला कधी अशा मुली हे लागत असतील तर त्या लगेच येतात बघा। आणि आमच्या घरी तर मुली नेहमी येतात। आमच्या शेजारच्या सगळ्या मुली एकदा एकीला सांगितलं की ते सगळ्यांना सांगून ना घेऊन येतात सगळ्या मुली। तर ही बघा ही लास्टला आली होती, ही नव्हती बघा सुरुवातीला, तर तिला पहिला मी ओळून घेते आणि लास्टला आमच्या रोशनीला। तर बघा इथं मुली 7 झाल्यात, पण नंतर एक आली। आता सगळ्या माझ्या शेजारच्या मैत्रिणी सगळ्या आलेल्या आहेत बघा हळदी कुंकवासाठी।
तर बघू शकता छोटंसं पिल्लू बघा कसं बसलं आहे मांडीमध्ये मम्मीच्या तिच्या. छान असं बघतंय की कोणाकोणाला काय काय करतात आहे, हळदी कुंकू लावतात आहे. सगळ्यांना मी बोलवून घेतलेलं आहे आणि त्यांना माहितीच नव्हतं की मी व्हिडिओ वगैरे बनवणार आहे म्हणून. तेव्हा मी व्हिडिओ बनवते हेही त्यांना माहिती नव्हतं. त्या जशा होत्या तशाच आपल्या त्यांच्या घरी ज्या पण तयारी झालेली ती तशाच आलेल्या आहेत. तर बघा ह्या मुसळे मॅडम आहेत आमच्या शेजारी राहतात त्यांना माहीतच नव्हतं, त्या तयारच होत नव्हत्या. ते घाडगेताई आहेत आमच्यासमोर राहतात. सगळे येतात म्हणजे मी जरा आमच्या इथं चाळीमध्ये सवयच आहे की कुणीही बोलवलं की बायका पहिला हजर होतात हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला. नाही नू असं काहीच नसतं, सगळे येतात एकदम उत्साहाने. तर या आहेत बघा त्या मुसळेताई आहेत, त्यांच्या घरीवरती भाडोत्री राहतात त्या आणि हे छोट्या बाबूची मम्मी येते. तर ही आहे सोनाली माझी मैत्रीण बहीण. तर ती अगोदरच येऊन थांबली होती. तर बघा सगळ्यांना हळदी कुंकू देऊन झालेलं आहे. तर आता मी त्यांची ओटी भरते. असं एक फळ आणि आपले जे एक पुस्तकाची प्रत द्यायची आणि एक फूल द्यायचं. तर सगळ्यांच्या ओट्या मी भरते बघा. तर आता इथं मी त्यांना बोलवलं तर त्यांना मी सांगितलं की आता आपण जरा नावं घ्या आल्यासारखं. माझा पहिलाच हा व्हिडिओ आहे तुमच्यासोबत. तर सगळ्या नानू नानू करत होत्या तरीसुद्धा मी त्यांना जबरदस्ती केली की नाही आता तुम्ही नाव घेतलेच पाहिजे आलात तर. त्यांना माहितीच नव्हतं मी व्हिडिओ वगैरे बनवत होते. बॉटलचं घेतलं तर मी आता काय घेऊ मग. मी मनाला पिंडच झाली होती तोपर्यंत ह्यानी घेऊन टाकलं. आरू मागे सर तुम्ही सांगायचं ग्लास संजय राव इज माय फर्स्ट क्लास. छान छान. मी माझं बुक केलं तर मी घेऊन टाकतो. देवीला फुल वाहते वाकून रमेश रावांचं नाव घेते तुम्ही सर्व सुवासिनींचा मान राखून. वा वा. आता इकडूनच झाली लाईन चालू. घ्या नाही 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 असं काय नाही. नाव सांगा मला. वन बॉटल 2 ग्लास संजय राव इज माय फर्स्ट क्लास. घ्या हो आता तुमच्याकडे आहे. लक्ष्मीला फुल वाहते वाकून रमेश रावांचं नाव घेते तुम्हा सर्व सुवासिनींचा मान राखून. मस्त एकदम. घ्या बाई काय तेव्हाही मला मी तर बोर्डाची दिली नाही पण मला एवढं धडधड तेव्हा आठवतच नाही येत. सर्वात मोठा तुला येतं ना ती कशी गप्प. काळूबाईच्या देवळाला सोन्याचा कळस ज्योतिरामचं नाव घ्यायला मला नाही आळस. चांदीच्या ताटात खडीसाखरेचे खडे संदीपरावांचं नाव घेते महालक्ष्मीच्या पुढे. गर्व नसावा पैशाचा अभिमान नसावा रूपाचा. गर्व नसावा पैशाचा अभिमान नसावा रूपाचा. संदीपच्या जीवावर संसार करेल मी सुखाचा. माहेर आहे मायाळू सासर आहे हौशी. रमेश निचमांचं नाव घेते लक्ष्मीच्या उद्यापना दिवशी. गावी राहतात ना त्यामुळे त्यांना माहिती आहे. पाठ करू दे असं ना असं ना का मग म्हणू नका वाटकऱ्यांनी घेतलं नाही. चंद्रबिंब शोभते संध्येच्या भाळी संतोषरावांचं नाव घेते लक्ष्मी उद्यापनाच्या वेळी. शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून दत्तात्रयाचं नाव घेते तुमचं सर्वांचा मान राखून. मस्त मस्त.
अमृता जोरात झालं पाहिजे. काय चाललंय? निरंजनचं नाव. जाऊ दे. बोलू का? बोल बोल. आता नाव यमुनेच्या तीरी श्रीकृष्ण वाजवतो बासरी, निरंजन नावांचं नाव घेते, सुखी आहे मी सासरी. कुछ भी अपना ऐसा ही अंकल का नाम गुप्त ठेवायचं. क्या बोलू बता. तोपर्यंत ओटी भरून घेते त्यांची मी. साखराचे खडी नाव घेते विनोदच्या देवापुढे, विनोद गुप्ताच्या देवापुढे. तर बघा असा छोटासा आमचा उखाण्याचा वगैरे कार्यक्रम झाला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्यांनी पण कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्या ताईंना सांगते सबस्क्राईब नक्की करा. तर आपण लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.